मित्रांनो, कल्पना करा, ज्याने कधी प्रकाश पाहिलाच नाही, ज्याला रंग म्हणजे काय हेच माहीत नाही, तो मुलगा आपल्या आईचं हुबेहूब कसं चित्र काढतो. मित्रांनो, ही कथा आहे डोळ्यांशिवाय पाहिलेल्या एका स्वप्नाची. कथा नक्की पूर्ण पहा आणि आम्हाला कमेंट करायला विसरू नका. पुण्यातील कोथरूडच्या एका शांत गल्लीत विद्या आपल्या 10 वर्षांच्या मुलासह आर्यन सोबत राहत होती. आर्यन जन्मतःच अंध होता. त्याच्यासाठी जग म्हणजे केवळ रंगांचा खेळ नव्हता, तर ते होते आवाजांचे गुंजन, सुगंधांची दरवळ आणि स्पर्शाची जाणीव. आर्यनच्या आयुष्यात त्याची आईच त्याचं सर्वस्व होती. सकाळचं कोवळं ऊन त्याच्या अंगावर पडले की त्याला समजायचं की आईने खिडकी उघडली आहे. स्वयंपाकघरातून येणाऱ्या फोडणीच्या खमंग वासावरून त्याला कळायचं की आईने आज त्याचा आवडता पदार्थ केला आहे. पण एक गोष्ट आर्यनला नेहमी अस्वस्थ करायची: आई दिसते कशी? आर्यन शाळेत जायचा. तिथे मुलं आपल्या आईबाबांची चित्र काढायची. कुणी म्हणायचं, माझी आई खूप सुंदर दिसते, तिचे डोळे हरणासारखे आहेत. तर कुणी म्हणायचं, माझ्या आईचे केस खूप लांब आहेत. आर्यन हे सगळं ऐकायचा आणि शांत व्हायचा. त्यालाही वाटायचं आपणही आईचं चित्र काढावं. पण ज्याने कधी प्रकाशच पाहिला नाही, तो रंग आणि रेषा कशा उमटवणार? आर्यन घरी आला आणि आईजवळ जाऊन बसला. आई, शाळेतली मुलं म्हणतात की त्यांच्याही दिसायला खूप छान आहे, पण मला कसं कळणार तू कशी आहेस? तू नक्की कशी आहेस ग? आई गहिवरून, बाळा, मी कशी दिसते यापेक्षा मी तुझी किती काळजी घेते हे महत्वाचं आहे ना. आरशात जे दिसतं ते रूप असतं, पण जे मनात असतं ते प्रेम असतं. मला तुझं चित्र कागदावर काढायचे आहे. मला जगाला दाखवून द्यायचे आहे की माझी आई जगातील सर्वात सुंदर आई आहे. एके दिवशी गल्लीत राहणारे काका, जे एक निवृत्त चित्रकला शिक्षक होते, ते आर्यनला भेटले. आर्यनने त्यांना विचारलं, काका, मला चित्र काढायचे आहे. मी चित्र काढू शकतो का? मला माझ्या आईचं चित्र काढायचे आहे. काका क्षणभर थबकले. एका अंध मुलाने चित्र काढण्याची इच्छा व्यक्त करणे हे त्यांच्यासाठीही नवीन होते. त्यांनी विचार केला आणि म्हणाले, आर्यन, तुला माहीत आहे का, जगातली सर्वात मोठी चित्र ही रंगांनी नाहीत तर भावनेने काढली जातात. तुला डोळे नाहीत म्हणून काय झालं? तुझी बोटं हेच तुझे डोळे आहेत. पण काका, मला रंगांची ओळख कशी होणार? रंगांना स्पर्श नसतो, पण भावनांना असतो. जेव्हा तू आईच्या मायेचा विचार करशील तेव्हा आपोआप तुझ्या हातातून योग्य रेषा उमटतील. फक्त तुझ्या स्पर्शावर विश्वास ठेव. काकांनी आर्यनला एक खास तंत्र शिकवायला सुरुवात केली. त्यांनी त्याला एम्बॉस्ड म्हणजे उंचवटा असलेल्या रेषांचा वापर करायला शिकवलं. ते शिकल्यानंतर आर्यन त्याच्या हाताच्या बोटांनी कागदावरील रेषांचा स्पर्श अनुभवू लागला. एक दिवस जेव्हा आर्यनने आईला समोर बसवलं, तो आईच्या चेहऱ्यावरून हळुवार हात फिरवू लागला. आई, हलू नकोस हा. तुझे हे डोळे इथून थोडे ओले का लागलेत ग? तू रडतेस का? नाही रे सोन्या, हे आनंदाश्रू आहेत. आज पहिल्यांदाच कोणीतरी माझा चेहरा इतक्या बारकाईने वाचतोय. तुझ्या गालावरचा हा छोटासा तीळ, हा मला नेहमी जाणवतो. हा तुझ्या हसण्याची जागा सांगतो मला. आता बघ, मी तुझं रूप कसं हुबेहूब कागदावर उतरवतो. तो तासनतास आईच्या चेहऱ्याचा स्पर्श आपल्या मनात साठवत होता. जणू काही त्याचे हातच त्याचे डोळे बनले होते. त्याने कोळशाची पेन्सिल हातात धरली. कागदावर कुठे काय काढायचे आहे याचा नकाशा त्याच्या मेंदूने तयार केला होता. काही दिवसानंतर शहरात युवा कला महोत्सव आयोजित करण्यात आला होता. तिथे अनेक दिग्गज चित्रकार आले होते. आर्यननेही आपलं चित्र तिथे स्पर्धेसाठी दिलं होतं. जेव्हा निकालाची वेळ आली तेव्हा एका चित्रासमोर परीक्षक येऊन थांबले. ते चित्र होतं एका स्त्रीचं. त्या चित्रात इतका जिवंतपणा होता की जणू ती स्त्री आत्ताच आपल्याशी बोलेल. त्या चित्राखाली नाव होतं, माझी आई, स्पर्शातून पाहिलेली. आणि जेव्हा परीक्षकांना कळलं की हे चित्र एका अंध मुलाने काढलंय, तेव्हा कोणाचाही विश्वास बसेना. एका अंध मुलाने आपल्या आईचं हुबेहूब चित्र काढलं, कसं शक्य आहे? हा प्रश्न संपूर्ण सभागृहात फिरू लागला. आर्यनला स्टेजवर बोलावण्यात आलं. परीक्षक म्हणाले, आर्यन, हे निव्वळ अशक्य आहे. डोळस माणसालाही जे जमणार नाही ते तू केलंस. तुझ्याकडे दृष्टी नाही, मग ही जादू कशी घडली? तू कधी प्रकाश पाहिला नाहीस, रंग पाहिले नाहीस, मग हे चित्र इतकं अचूक कसं काढलंस? तुझ्या आईच्या डोळ्यातील ती माया, त्या ओठांवरचं हसू तू कसं काय रेखाटलंस? आर्यन शांतपणे हसला आणि म्हणाला, सर,
दृष्टी फक्त बाह्य जग बघण्यासाठी असते, पण आईचं रूप बघण्यासाठी डोळ्यांची गरज नसते. मी तिला माझ्या हृदयाने पाहिलं आहे. लोकांनी रंगांचा वापर केला असेल, पण मी माझ्या आईच्या माझ्यावरच्या प्रेमाचा वापर केला. सर, लोक सौंदर्याला डोळ्यांनी पाहतात, मी ते अनुभवलं आहे. जेव्हा आई मला जवळ घेते तेव्हा तिची माया मला स्पर्शातून जाणवते. जेव्हा ती माझ्याशी बोलते तेव्हा तिच्या आवाजातील चढ उतारांवरून मला तिच्या चेहऱ्यावरचे भाव कळतात. मी तिच्या चेहऱ्याचा प्रत्येक कोपरा माझ्या बोटांनी वाचला आहे. हे चित्र मी डोळ्यांनी नाही तर स्पर्शाने आणि आईवरच्या प्रेमाच्या जोरावर मी साकारलं आहे. आईने जेव्हा ते चित्र पाहिलं तेव्हा तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. चित्रात तिच्या चेहऱ्यावरचा तोच तीळ, त्याच सुरकुत्या आणि तेच प्रेमळ हसू होतं जे फक्त एका मुलालाच दिसू शकतं. मित्रांनो, आर्यनने सिद्ध केलं की अडथळे आपल्या शरीरात नसतात, तर ते आपल्या विचारात असतात. जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर अंधारातूनही प्रकाशाचं चित्र रेखाटता येतं. आज आर्यन केवळ एक चित्रकार म्हणून ओळखला जात नाही, तर तो हजारो लोकांसाठी प्रेरणा ठरला आहे. त्याने जगाला दाखवून दिलं की दृष्टी महत्त्वाची नसते, तर दृष्टिकोन महत्त्वाचा असतो. त्याने आपल्या स्पर्शाने अंधारावर मात केली होती आणि प्रेमाच्या जोरावर आईला कागदावर अजरामर केलं होतं. विचार करा, जर एक अंध मुलगा जिद्दीच्या जोरावर अशक्य गोष्ट शक्य करू शकतो, तर आपण आपल्याकडे सर्व काही असूनही का मागे राहतो? नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच भावस्पर्शी आणि हृदयस्पर्शी कथा आमच्या विक्की कथा चॅनलवर नक्की पाहायला मिळतील. त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.